विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस अँड रेडिएशन. हा जो रेडिएशनची कन्सेप्ट आहे, या टॉपिक मधले आपण अगोदर फिनिश करायचे आहे. सर्वप्रथम तुमचे आभार मानायचे आहेत पुन्हा एकदा. ओके, आणि रिक्वेस्ट पण करायची आहे की चॅनल जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा. नक्कीच अशा मुलांना खूप फायदा होणार आहे आपल्या चॅनलचा. तुमच्या लक्षात येईल हा व्हिडिओ बघितल्यानंतर. कारण कुठलाही टॉपिक मी अतिशय इझी तुम्हाला करून सांगणार आहे. तर टॉपिक मध्ये इझी क्वेश्चन्स अगोदर करायचे, मग कॉन्फिडन्स वाढतो. सुरुवातीलाच तुम्ही जर अवघड प्रश्न एखादा घेतला तर कॉन्फिडन्स डाऊन होतो. तसं मी होऊन देणार नाहीये. जास्तीत जास्त मुलांबरोबर चॅनल आपलं शेअर करा आणि आता ऐका. रेडिएशन हा पॉइंट आपल्याला अगोदर करायचा आहे. ओके. कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस अँड रेडिएशन. ओके. मग रेडिएशन मध्ये पहिला पॉइंट कुठला मी तुम्हाला सांगतो, की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, की A प्लस R प्लस T दॅट इक्वल्स टू 1. हे एक फॉर्म्युला आहे. हे म्हणजे काय? कोएफिशियंट ऑफ ॲब्सॉर्प्शन. म्हणजे ॲक्चुअली सांगू का तुम्हाला? हीट ॲब्सॉर्ब्ड बाय द बॉडी टू द टोटल इन्सिडेंट हीट. हा जो रेशो आहे ना, हेच कोएफिशियंट ऑफ ॲब्सॉर्प्शन आहे. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एखाद्या ऑब्जेक्टवर जेवढी टोटल हीट इन्सिडेंट होते, काही हीट रिफ्लेक्ट होते, काही इथं ॲब्सॉर्ब होते आणि काही ट्रान्समिट होणार ना. पण जेवढी रिफ्लेक्ट झाली, ॲब्सॉर्ब झाली, ट्रान्समिट झाली, त्याची सगळ्यांची ॲडिशन म्हणजे क्यू येणार नाही. तर हे डेरिव्हेशन अतिशय सोपं आहे. म्हणजे बघा, ॲब्सॉर्ब केलेली हीट प्लस रिफ्लेक्ट झालेली प्लस ट्रान्समिट झालेली दॅट इक्वल्स टू टोटल. आता आपण क्यू ने प्रत्येकाला जर डिव्हाइड केलं तर क्यूए अपॉन क्यू प्लस क्यूआर अपॉन क्यू प्लस क्यूटी अपॉन क्यू दॅट इक्वल्स टू 1. पण हा जो आहे ना, तोच आहे कोएफिशियंट ऑफ ॲब्सॉर्प्शन, रिफ्लेक्शन, ट्रान्समिशन दॅट इक्वल्स टू 1. ह्याच्यावर बेस्ड एकदम सोपं न्यूमेरिकल तुम्हाला विचारू शकतात. तर पहिल्यांदा क्वेश्चन कुठला करणार? ART च्या डेफिनेशन, कोएफिशियंट ऑफ ॲब्सॉर्प्शन, कोएफिशियंट ऑफ रिफ्लेक्शन, कोएफिशियंट ऑफ ट्रान्समिशन आणि त्याची ॲडिशन 1 असते, हे प्रूव्ह करा. ओके. बरं. आता नेक्स्ट काय केलं पाहिजे मी तुम्हाला सांगतो. नेक्स्ट करताना मी तुम्हाला सांगतो, की लॅम्बडा मॅक्स कोणता लॉ आहे सांगा बघू? इज प्रपोर्शनल टू 1 अपॉन टी. इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर. वेन्स डिस्प्लेसमेंट लॉ. मग लॅम्बडा मॅक्स दॅट इक्वल्स टू बी अपॉन टी. बी म्हणजे कोण? तो वेन्स लॉचा कॉन्स्टंट आहे म्हणूया आपण. वेन्स डिस्प्लेसमेंट लॉचा कॉन्स्टंट आहे. दॅट इक्वल्स टू काय ना, लॅम्बडा इंटू टी म्हणजे बी ची व्हॅल्यू लॅम्बडा मॅक्स इंटू टी. आता लॅम्बडा ही वेव्हलेंथ आहे, युनिट आहे मीटर, टेम्परेचर केल्विन. मीटर केल्विन हे ते बीचं युनिट असणार आहे आणि त्याची एक फिक्स व्हॅल्यू असते. कॉन्स्टंट आहे ना, ती देतील एक्झाम मध्ये तुम्हाला व्हॅल्यू. आणि आणखीन एक सांगू का? सगळ्या कॉन्स्टंटच्या व्हॅल्यू ज्या आहेत ना, त्या एक्झामच्या सुरुवातीच्या पेपरच्या पहिल्या पेजवर असतात, हे लक्षात ठेवा. न्यूमेरिकलच्या साइडला त्याची व्हॅल्यू दिली असेल ना, काय हरकत नाही. सुरुवातीला ती व्हॅल्यू दिलेली असणार आहे. 2 क्वेश्चन झाले. पहिला क्वेश्चन कुठला लिहूया का इथं? पहिला क्वेश्चन आहे A प्लस आर प्लस टी इक्वल्स टू 1. दुसरा आहे वेन्स डिस्प्लेसमेंट लॉ प्रपोर्शनल टू टी. आणि तिसरा जो आहे ना, तो आहे परफेक्टली ब्लॅक बॉडी. डायग्राम काढा बाळांनो. परफेक्टली ब्लॅक ब्लॅक बॉडीची म्हणूया आपण. 2 मार्काला हा फेव्हरेट क्वेश्चन आहे जुन्या सिलेबस मधला. परफेक्टली ब्लॅक बॉडीच्या नवीन सिलेबस मध्ये पण हा प्रश्न विचारलेला आहे. ओके. बरं. आता समजून घ्या, परफेक्टली ब्लॅक बॉडीचे डायग्राम वगैरे सगळे काढले. तुम्हाला माहित आहे का, की जो गुड ॲब्सॉर्बर असतो, तो गुड इमिटर असतो. कोणता लॉ हा? क्रिचॉफ्स लॉ आहे. रेडिएशन मध्ये सुद्धा क्रिचॉफ्स लॉ आहे. क्रिचॉफ्स करंट लॉ आहे मला माहिती आहे. व्होल्टेज लॉ आहे हेही मला माहिती आहे. त्याचप्रमाणे हा सुद्धा आहे रेडिएशन मधला लॉ. मग याचं प्रूफ मोस्ट इम्पॉर्टंट आहे. ओके. फर्स्ट, सेकंड प्रश्नाला वेळ लागणार नाही. तिसऱ्या प्रश्नाला वेळ लागणार नाही काय. चौथ्याला थोडंसं प्रूफ आहे, पुस्तकात बघा. एकदम ईझी आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन यातला मी तुम्हाला सांगतो. त्याला मी व्हेरी इम्पॉर्टंट म्हणणार आहे, कारण सगळे न्यूमेरिकल्स त्याच्यावरतीच आहे. बघा, क्यू म्हणजे एनर्जी रेडिएटेड म्हणूया आपण. एनर्जी रेडिएटेड पर युनिट टाइम पर युनिट एरिया ऑफ अ परफेक्टली body is directly proportional to fourth power of its absolute temperature. स्टीफन्स लॉ ऑफ रेडिएशन. मग केटीजी मधले न्यूमेरिकल्स मी घेतलेले आहेत. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. ओके. मग हे 5 क्वेश्चन झाले, की रेडिएशनच फिनिश होतंय. अजून एक आहे, एक ग्राफ आहे लक्षात घ्या. बरं, ए प्लस आर प्लस टी सांगितलं तुम्हाला मी. परफेक्टली ब्लॅक बॉडी पण बघितलं आपण. ठीक आहे. त्यानंतर वेन्स डिस्प्लेसमेंट लॉ आहे. कोएफिशियंट ऑफ ई म्हणजे कोएफिशियंट ऑफ इमिशन किंवा इमिसिव्हिटी. क्रिचॉफ्स लॉ आणि सगळ्यात महत्वाचं बरं का, हा जो ग्राफ आहे ना,
एनर्जी स्पेक्ट्रम म्हणूया आपण, स्पेक्ट्रल डिस्ट्रीब्युशन ऑफ ब्लॅक बॉडी रेडिएशन. मी इथे लिहितो बरं का की फिगर 3.5 सुद्धा एक्झाम मध्ये विचारली जाते. फिगर 3.5 म्हणूया आपण, ठीक आहे. मग त्याच्यानंतर रेडिएशन कंप्लीट बाळांनो. ओके, मग आता मला सांगा, केटीजी मधलं रेडिएशनला कुठे वेळ लागतोय? काहीच वेळ लागत नाही ना. पहिल्यांदा हे फिनिश करा. आता हे झालं, मग काय केलं पाहिजे मी तुम्हाला सांगतो. केटीजी मधलं कायनेटिक थिअरीमध्ये ना, प्रेशर एक्झर्टेड बाय गॅसचा जो फॉर्म्युला आहे ना, ऍक्च्युअली मी तुम्हाला जुन्या सिलेबस मध्ये लिहून दाखवतोय. 1/3 रो सी स्क्वेअर आर एम एस. पण नवीन मध्ये हे सिम्बॉल वापरलेले नाही, त्यांनी चेंज केलाय. बरं, हे जे प्रेशरचं डेरिव्हेशन आहे ना, ते सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट आहे. कायनेटिक थिअरी ऑफ गॅस मधलं प्रेशरचं एक्सप्रेशन हे मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहे. प्रेशर एक्झर्टेड बाय आयडियल गॅस म्हणूया आपण. प्रेशर एक्झर्टेड बाय आयडियल गॅस. आता त्याच्यानंतर मग काय केलं पाहिजे कायनेटिक थिअरी मधले? जास्त प्रश्न नाहीच आहे त्याच्यात. मी तुम्हाला सांगतो. तोंडी सांगू थोडंसं? लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी. काही अवघड नाहीये, लक्षात घ्या. एक्स, वाय, झेड ऍक्सिस वरती इक्वली डिस्ट्रीब्यूट त्यांना केलेलं आहे. इक्वली पार्टिशन. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी, मेयर्स रिलेशन इम्पॉर्टंट आहे. ओके. आता सीपी मायनस सीव्ही इक्वल टू आर तुम्हाला माहिती आहे. गॅमा इक्वल टू सीपी अपॉन सीव्ही माहिती आहे. आणि मोस्ट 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 इम्पॉर्टंट काय आहे याच्यातलं सांगतो, की तुम्हाला हे मेयर्स रिलेशनचा जो पुढचा पार्ट आहे ना, मग तो मोनो ॲटॉमिक गॅससाठी गॅमाची व्हॅल्यू काय असते? डाय ॲटॉमिक गॅससाठी गॅमाची व्हॅल्यू कुठली असते? पॉली ॲटॉमिक साठी कुठली असते? हे करायला जमलं पाहिजे. बर, प्रेशर एक्झर्टेड काय फॉर्म्युला याचा त्यांनी तयार केलाय सांगतो तुम्हाला मी, लक्षात घ्या. 1/3. बघा त्यांनी जो फॉर्म्युला लिहिलाय तो, तर हे मी सांगितलेला फॉर्म्युला होता. आणि जो प्रेशरचा फॉर्म्युला, ऍक्च्युली प्रेशरचा जो फॉर्म्युला दिलाय तो 1/3 एन अपॉन व्ही आणि एम. आणि सगळ्यात महत्वाचं की इथं स्मॉल व्ही स्क्वेअर, ते मी जे सी म्हणलं होतं ना ते व्ही. जुन्या सिलेबस मध्ये सिम्बॉल किती सोपे होते ना बाळांनो. इथं गोंधळ काय, हा व्हॉल्यूम आहे आणि व्हेलॉसिटी आहे, हे लक्षात घ्या. ओके, व्ही ला व्ही कॅन्सल करू नका, ही व्हेलॉसिटी हा व्हॉल्यूम आहे. शांतपणे तुमच्या लक्षात आलं का? हे एम ना म्हणजे एका मॉलिक्युलचं मास आहे. कॅपिटल एल म्हणजे नंबर ऑफ मॉलिक्युल्स, म्हणजे झालं की टोटल मास. आणि मास अपॉन व्हॉल्यूम म्हणजे डेन्सिटी. आलं का लक्षात तुमच्या? पण मी तुम्हाला आता काही फॉर्म्युले ना तयार करून दाखवतो, व्यवस्थित लक्षात घ्या. एमसीक्यू साठी नक्की उपयोगी पडतील आपल्याला. ओके, बर. एक काम करूया का, नाही तर मी सांगतोय का हाच फॉर्म्युला चला पुढे वापरूया. पीपीव्ही दॅट इक्वल्स टू, हे इकडे घेतोय मी, दॅट इक्वल्स टू एन एम म्हणजे मास, आणि हे व्ही स्क्वेअर. ओके, मी इकडे 2 न डिवाइड करतोय, इकडे सुद्धा 2 न डिवाइड करतोय. मग झालं का? हे टोटल मिक्सच आहे ना. हाफ एम व्ही स्क्वेअर म्हणजे काय? कायनेटिक एनर्जी. मग मला आता मिळाला ऍक्च्युली ना कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला मिळाला. कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला 3/2 पीव्ही. ओके, हा पहिला फॉर्म्युला. कायनेटिक एनर्जी आहे ना, त्यामुळे युनिट जे असणार आहे ते जूल. हे असं आपण फळ्यावर करतो तसं हे करायला जमत नाहीये, काय हरकत नाही. कायनेटिक एनर्जी युनिट काय सांगा इथं? जूल आहे. ओके. पण जर मला कायनेटिक एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम पाहिजे असेल, तर ती फक्त अशी येणार ना, 3/2 पीव्ही. पी आणि व्ही तर आपण इकडे घेतलं ना. बरं, याचं युनिट काय आहे सांगा बघू? कायनेटिक एनर्जी युनिट जूल आणि व्हॉल्यूमचं मीटर क्यूब. आलं का? जूल पर मीटर क्यूब. बरं. आता मी कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला लिहितोय. काय बघा, 3/2 तर येणारच आहे हो. पण पीव्हीच्या ऐवजी येणार टी. आयडियल गॅस इक्वेशन. आयडियल गॅस इक्वेशन. बर. आता नेक्स्ट मी काय करतोय बघा, व्यवस्थित लक्ष द्या. नंबर ऑफ मोल्स म्हणजे मी असं लिहितो की कायनेटिक एनर्जी दॅट इक्वल टू 3/2. नंबर ऑफ मोल्स म्हणजे काय सांगा बघू? नंबर ऑफ मॉलिक्युल्स अपॉन अवॅगॅड्रोज नंबर. हे आर आणि टी आहेच. आता समजून घ्या, कायनेटिक एनर्जी पर मॉलिक्यूल मला काढायचं आहे. म्हणजे कायनेटिक एनर्जी पर मॉलिक्यूल काढायचं आहे. तर इकडे काय येणार? 3/2. पण गॅस कॉन्स्टंटला, आर म्हणजे गॅस कॉन्स्टंट, त्याला अवॅगॅड्रोज नंबरने डिवाइड केलं तर मला केबी मिळणार आहे. मग केबी इंटू टी, एव्हरेज कायनेटिक एनर्जी पर मॉलिक्यूल. काय अवघड आहे. सगळे फॉर्म्युले पट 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 तयार होत चाललेत, लक्षात घ्या. ओके, बर. आता सगळ्यात महत्वाचं, पर मास किंवा हे नंबर ऑफ मोल्स गिव्हन मास आपण मोलर मास घेऊ शकतो बरं का तुम्ही, पण तसं पर मास असं काही विचारलेलं नाहीये. पण हे फॉर्म्युले तुम्हाला आले पाहिजेत. ओके, मग कायनेटिक एनर्जी, कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस अँड रेडिएशन मधलं रेडिएशन पहिला करा. पण
कॉन्फिडन्स वाढेल थोडासा. ओके. आणि मग बाकीच्या गोष्टी करा. काहीही अवघड नाहीये. ओके. बरं आता सगळ्यात महत्त्वाचं अ, मी यातले ना सगळे न्यूमेरिकल्स आय थिंक तुम्हाला दिलेले आहेत सॉल्व्ह करून बऱ्यापैकी. तुम्ही न्यूमेरिकल सीरीजचे व्हिडिओ बघा त्यात मी दिले. आय-एम-पी क्वेशन्स या टॉपिकमध्ये प्रोव्हाईड केलेत. त्यात हे सगळे क्वेशन आहेतच. फक्त आयडिया काय या स्टेजला, की पहिला काय करायचं, मग कुठले क्वेशन करायचे त्याप्रमाणे करा. तुमचा कॉन्फिडन्स नक्की वाढेल. बरं, हे जे आहे ना प्रेशर एक्झर्टेड ऑन वॉल्स बाय परफेक्ट आयडियल गॅस म्हणजे हा जो फॉर्म्युला आहे ना, कुठला रे आता आपण आता जस्ट बघितलेला रे प्रेशरचा फॉर्म्युला काय आता मी नवीन सिलेबसमध्ये लिहिण्याचा प्रयत्न करतोय बघा. मी पुस्तक बाजूला ठेवतोय. प्रेशर इक्वल्स टू काय होता? N/3 1/3 नंबर ऑफ मॉलिक्युल्स इंटू मास ऑफ वन मॉलिक्यूल अपॉन व्हॉल्यूम स्मॉल व्ही स्क्वेअर म्हणजे ते आरएमएस व्हेलॉसिटी. हे आता डिराईव्ह करायचं म्हणल्यावर कसं करायचं? मी तुम्हाला सांगू का? हा कंटेनर आहे. कंटेनरमध्ये आयडियल गॅस एन्क्लोज केलाय म्हणूया आपण. मग तो 3 पार्टमध्ये डिव्हाईड करा. अलोंग एक्स एक्सिस जेवढे मॉलिक्यूल असतील त्याला 3 पार्टमध्ये डिव्हाईड करा. अलोंग एक्स एक्सिस, अलोंग वाय एक्सिस, अलोंग झेड एक्सिस. हा प्रश्न आला तर 4 मार्कला येणार बरं का. टॉपिकचं वेटेज हाच खाणार आहे एकटा म्हणूया आपण. प्रेशर एक्झर्टेड बाय आयडियल गॅस ऑन द वॉल्स ऑफ कंटेनर म्हणूया आपण. मग मी तुम्हाला यातल्या स्टेप्स सांगतो लक्षात घ्या. गॅस मॉलिक्युल्स आर ऑलवेज इन अ स्टेट ऑफ रँडम मोशन म्हणजे हा समजा गॅस मॉलिक्यूल ही त्याची वेलॉसिटी आहे. दे आर ऑलवेज इन अ स्टेट ऑफ रँडम मोशन. त्यामुळे त्याची वेलॉसिटी या डायरेक्शनमध्ये तो येणार आहे आणि या वॉलवर ना तो जाऊन आदळणार आहे. तिथून तो रिबाउंड होणार आहे. मग जाताना त्याचे मोमेंटम मास इंटू वेलॉसिटी असणार आहे. येताना त्याचं मोमेंटम मग तेवढंच असणार आहे. आयडियल कोलिजन कन्सिडर करणार आहे. पण डायरेक्शन चेंज होणार ना. तर माझं काय म्हणणं आहे, की तुम्ही फर्स्ट स्टेपमध्ये चेंज इन मोमेंटम काढा अलोंग एक्स एक्सिस. फायनल मोमेंटम मायनस इनिशियल मोमेंटम सांगू का? फायनल मोमेंटम मी मास इंटू वेलॉसिटी मायनस इनिशियल मास इंटू वेलॉसिटी त्यामुळे इथं ट्वाइस येणार मास आणि वेलॉसिटी. पण मायनस साइन इंडिकेट काय करतो मला माहिती आहे लक्षात घ्या. तो जाताना त्याची वेलॉसिटी पॉझिटिव्ह होती. पण येताना निगेटिव्ह झाली. त्यामुळे ते निगेटिव्ह मधून पॉझिटिव्ह मायनस करताना ते पॉझिटिव्ह मायनस झालं लक्षात घ्या. मग फर्स्ट स्टेप काय फाइंड आउट केला आपण डेल्टा पीएक्स. तो तुम्हाला न्यूटन सेकंडला माहिती आहे का रे 9th स्टँडर्डला झाला. रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम ना. म्हणजे याचा अर्थ मोमेंटमला टाइमनं डिव्हाईड करा. तुम्हाला फोर्स मिळणार आहे लक्षात घ्या. फोर्स. रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम. मग मी तुम्हाला सांगतो. फोर्स काढायचं असेल तर हे जे डेल्टा पीएक्स आहे ना त्याला टाइमनं डिव्हाईड करा. टाइम तुम्हाला सांगतो. डिस्टन्स इक्वल्स टू काय असतं? स्पीड इंटू टाइम. टाइम म्हणजे काय ना डिस्टन्स अपॉन स्पीड. किती डिस्टन्स कव्हर केलं? हा पार्टिकल इथून इकडे जातोय समजा एल. परत इकडे येतोय. मग टोटल डिस्टन्स किती येणार आहे? ट्वाइस एल. तर डेल्टा टी ची व्हॅल्यू डिस्टन्स अपॉन स्पीड ट्वाइस एल अपॉन व्हीएक्स. म्हणजे बघा याची व्हॅल्यू ट्वाइस एम व्हीएक्स घ्या. ओके. ट्वाइस एम वेळ लागणार आहे बरं का. वेळ लागणार आहे ह्या डेरिव्हेशनला पण बघा 4 मार्काचं हे महत्त्वाचं डेरिव्हेशन आहे. अपॉन डेल्टा टी काय म्हणजे काय सांगा? ट्वाइस एल अपॉन व्हीएक्स पण ते व्हीएक्स स्क्वेअर होणार ना. मग 2 ला 2 कॅन्सल होईल आणि मला मिळेल एम इंटू व्हीएक्स स्क्वेअर अपॉन एल. बरोबर आहे. ओके. म्हणजे फर्स्ट स्टेप मी काय काढलं? चेंज इन मोमेंटम फाइंड आउट केलं. काही अवघड नव्हतं. सेकंड स्टेपमध्ये चला मी डेल्टा टीची व्हॅल्यू अगोदर वाटल्यास काढून ठेवतो. म्हणजे डिस्टन्स ट्वाइस एल अपॉन व्हीएक्स किंवा 1 म्हणा पहिला मॉलिक्यूल. ओके. व्हीएक्स 1 म्हणा चालेल काही हरकत नाही. थर्ड स्टेप म्हणजे सेकंड स्टेपमध्ये डेल्टा टी काढली. थर्ड स्टेपमध्ये कोणाची व्हॅल्यू? फोर्सची व्हॅल्यू काढली. प्रेशर काढायचं ना आपल्याला. प्रेशरचा फॉर्म्युला काय? फोर्स अपॉन एरिया. मग फोर्स अपॉन एरिया हे बघा ही एल लेंथ असेल तर हा पार्ट आहे त्याचा एरिया येणार एल स्क्वेअर. मग तुमचा जो प्रेशर काढताना जर तुम्ही फोर्सला एरियानं डिवाइड केलं याचा अर्थ एल स्क्वेअर डिवाइड केलं तर हे एल क्यूब होणार ना. झालं की बरोबर आहे लक्षात घ्या. अगदी बरोबर आहे. पण मी तुम्हाला सांगू का? त्यांनी काय केलं माहितीये का? हे फोर्स एका मॉलिक्यूलसाठी, पहिल्या मॉलिक्यूलसाठी, तर त्यांनी दुसऱ्यासाठी, तिसऱ्यासाठी, चौथ्यासाठी काढले. सगळ्यांची ॲडिशन केली, एम बाय एल कॉमन काढले. बघा ना, पुस्तकातलं पेज नंबर ओपन करा माझ्यावर 59 आणि त्यांनी पुन्हा प्रेशर काढताना जो एव्हरेज फोर्स होता ना, Vx1, Vx2, Vx3 त्याला पुन्हा एरियानं डिव्हाईड केलं. त्यामुळे हा एल आणि तो एल स्क्वेअर मग एल क्यूब येणार. टोटल प्रेशर. ओके. एल क्यूब येणार. आता मी तुम्हाला सांगू का? Vx स्क्वेअर, Vx2 स्क्वेअर, Vx3 स्क्वेअर म्हणजे Vx एव्हरेज येणार ना त्याचं लक्षात घ्या. पण त्यावेळेस त्याला n न डिव्हाईड करावं लागेल. मग अशा रीतीनं हा डेरिव्हेशन फारसा अवघड नाहीये बाळांनो. मी तुम्हाला सांगू का आता क्लिअरली बघा, की तुम्ही प्रेशर इक्वल्स टू फोर्स अपॉन एरिया म्हटलं. फोर्स काय होतं? M/L आणि काय होतं, की Vx1 स्क्वेअर प्लस Vx2 स्क्वेअर प्लस डॉट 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 शेवटी Vn स्क्वेअर.
पण एरियानं डिव्हाईड केल्यामुळं इथं एल क्यूब झालं. ओके. आता मी तुम्हाला सांगतो याची व्हॅल्यू पुस्तकात काय दिलंय बघा. Vx1 स्क्वेअर प्लस Vx2 स्क्वेअर प्लस डॉट, डॉट, डॉट Vxn चा स्क्वेअर जर म्हणलं आपण, हां, ठीक आहे. xn चा स्क्वेअर म्हणूया आपण किंवा n चा स्क्वेअर. त्याला जर मी n नं डिव्हाईड केलं, की मग मला एक एव्हरेज व्हॅल्यूचा स्क्वेअर मिळणार आहे. मीन व्हॅल्यू मिळणार आहे. मला तर एवढीच व्हॅल्यू पाहिजे. हीच ब्रॅकेट मला पाहिजे एवढीशी फक्त. मग या n ना इकडे मल्टिप्लाय करणार आणि ते इथं येणार. मग प्रेशरचा फॉर्म्युला काय आला माहितीये का? एम. त्याला ते n न मल्टिप्लाय करा. खाली एल क्यूब म्हणजे तो व्हॉल्यूम आहे लक्षात घ्या. मग एल क्यूबच्या ऐवजी व्हॉल्यूम लिहा ना. करेक्ट. एल क्यूबच्या ऐवजी व्हॉल्यूम लिहा तरी चालेल. आणि हे जी ब्रॅकेट आहे त्यातला यंत्र घेतला मी आणि त्याच्यानंतर येणार आहे Vx स्क्वेअर. ओके. एम एन Vx स्क्वेअर पण करेक्ट आहे. काहीच अवघड नाहीये. पण आपण काय केलं होतं माहितीये का एक्सप्रेशनच्या अगोदर? 3 पार्टमध्ये मॉलिक्युल सगळे डिव्हाईड केले होते. अलोंग एक्स एक्सिस, अलोंग वाय एक्सिस आणि अलोंग झेड एक्सिस. त्याच्यामुळे होणार आहे काय बघा, की टोटल व्हेलॉसिटीचा स्क्वेअर असणार आहे. तो Vx चा स्क्वेअर प्लस Vy चा स्क्वेअर प्लस Vz चा स्क्वेअर असा असणार आहे. पण गंमत सांगू का? हे तिन्ही इक्वल असणार आहेत. इक्वली डिव्हाईड केले ना, मग हे पण Vx, हे पण Vx आणि हे Vx. Vx. मग ते इंटू 3 चं अपॉन 3 येणार ना. मग तोच 3 फॅक्टर आपलीच पाहिजे ना 1/3. एक्सप्रेशन कंप्लीट आहे. पण मी नेहमी काय करतो माहितीये का? माझ्या ऑफलाईन क्लासमध्ये सुद्धा हे असले डेरिव्हेशन्स मला सुद्धा अवघड वाटतात. मग मी स्टेप लक्षात ठेवतो. फर्स्ट स्टेपमध्ये चेंज इन मोमेंटम काढा. सेकंड स्टेपमध्ये डेल्टा टी फाइंड आउट करा. थर्ड स्टेपमध्ये फोर्स काढा. ओके. त्यात फोर्थमध्ये टोटल फोर्स काढा म्हणजे Vx1, X2, X3 सगळ्यांचे ॲडिशन करा. नंतर प्रेशर काढा. प्रेशर म्हणजे फोर्स अपॉन एरिया मग ते एल क्यूब होणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही काय करा, की Vx1 स्क्वेअर प्लस Vx2 स्क्वेअर प्लस, प्लस, प्लस Vn चा स्क्वेअरला n ने डिव्हाईड केलं, की तुम्हाला एव्हरेज बार द्या. मग तुम्ही n मल्टिप्लाय करा. पुन्हा तुम्ही काय दाखवणार आहे, की टोटल व्हेलॉसिटी जी होती ना, आर-एम-एस व्हेलॉसिटी म्हणूया आपण, ती Vx स्क्वेअर एव्हरेज, Vy स्क्वेअर प्लस Vz स्क्वेअर अशी होती म्हणूया आपण. पण हे तिघही इक्वल दाखवा, तिघांची ॲडिशन करा, फिनिश. हे मोठं डेरिव्हेशन सुद्धा कंप्लीट झालेलं आहे. मेयर्स रिलेशन, नीट लॉ ऑफ इक्विपार्टिशन, त्याच्यानंतर ते तुम्हाला माहिती आहे CP - CV = R त्या पुढचं ते मोनो एटॉमिक, डायटॉमिकसाठी सगळं परफेक्ट करा. ऑल द बेस्ट. धन्यवाद.